लेट्स स्टार्ट. आता आपण करणार आहे डिस्टन्स अँड सेक्शन फॉर्म्युला. की एक्झामला मोस्टली 1 किंवा 2 क्वेश्चन येतात. 3 ते 6 मार्कापैकी एक क्वेश्चन असतो. सोपं असतं. ह्यातला हा जो पार्ट आहे, हा पार्ट डिस्टन्सवाला फॉर्म्युला, ह्याचा कधी क्वेश्चन विचारत नाही. चुकून मागून कधी ते विचारू शकतात. पण मोस्टली जो पार्ट आहे सेक्शन फॉर्म्युला, हा खूप महत्त्वाचा आहे. ह्याच्यावर क्वेश्चन विचारतात. सेक्शन फॉर्म्युला म्हणजे सेक्शन फॉर्म्युला काय आहे सांगतो तुम्हाला. बेसिकली सेक्शन म्हणजे काय असतं. लेट से एक पूर्ण पार्ट आहे, ते 100 आहेत. अजून करा, इथून ते इथपर्यंत आहे. मला ह्यांना 2 पार्टमध्ये डिवाइड करा. मग तुम्ही 2 पार्टमध्ये कसं डिवाइड करायचं. इथं 50 आलं, हा 50 आला. ह्याचा रेशिओ काय रे मग 1:1 येईल की नाही. हा डिवाइड बाय हा करा. किती रेशिओ आला 50/50, 1/1 आलं. बरं. समजा आपण जरा असं आहे करू. हा सेम 1 to 100 आहे. ह्याचे 100 आहे. ह्याचं 20 घेऊ आणि ह्याचं 80 घेऊ. म्हणजे रेशिओ काय, यांचं सेक्शन कसं येईल मग 20/80 किती आलं 1:4 आलं की नाही. ह्यालाच बेसिकली काय म्हणतात सेक्शन फॉर्म्युला म्हणतात. सगळ्यांना समजतं मी काय म्हणतो. ह्यालाच बेसिकली सेक्शन म्हणतात. म्हणजे तुम्हाला एखादे 2 पॉईंट दिले असेल, त्यातलं तुम्हाला ते डिवाइड करायचं आहे. ते डिवाइड कसं म्हणजे लेट्स से हा 1:4 मध्ये डिवाइड झाला. जर 100चे 1:4 गेला तर ह्याला 20% भेटेल, ह्याला 80% भेटेल. आणि दोघांनी निम्म वापरला तर दोघांना 50-50 भेटेल की नाही. मग 1:1 रेशिओ होऊन जाईल. आता आपण जे करतो ना ते सिंगल नंबरसाठी करतो बरोबर ना, 1 आणि 100. पण आता ही जर गोष्ट मी एखाद्या ग्राफ पेपरवर घेतली, समजा ह्याचा कोऑर्डिनेट घेतला x1 y1 घेतला, ह्याचा कोऑर्डिनेट x2 y2 घेतला, बरोबर. ह्या 2 लाईनला मी ही एक लाईन आहे, ह्या दोघांमध्ये एक लाईन जाते. ह्या लाईनला जर मी सेक्शनने डिवाइड केलं तर कसं दिसेल. जसं की ह्याच्यामध्ये डिवाइड केलं की हा 1 आहे, हा 50, हा कुठे येऊन जाईल मग हा 50 येऊन जाईल. हा 1 आहे, हा आपण 1:4 मध्ये करतो म्हणजे ह्याला 20च पार्ट मिळेल, हा पॉईंट मिळून जाईल बरोबर की नाही. मग सेम लॉजिक आपल्याला सेक्शनमध्ये करायचं आहे. आता असा कुठला पार्ट आहे की ज्या पार्टला हे केलं की तुम्हाला तुमचा पॉईंट मिळून जाईल, असा वाला पार्ट. मग त्यासाठी काढायसाठी मग जेव्हा एखादी लाईन किंवा एखादा पॉईंट ह्याला इंटरसेक्ट होत असेल, ऑब्वियस हे ह्याला 2 डायमेन्शनलमध्ये आहे. म्हणून हा जो पॉईंट इंटरसेक्ट होणार, एखादी लाईन त्याच्यातून जाणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जो पॉईंट मिळणार तो पण काय असणार आहे 2 डायमेन्शनलमध्येच मिळणार आहे. म्हणजे x, y मध्येच मिळणार आहे. पटलं सगळ्यांना. आता आपण त्याचा एक सिम्पल फॉर्म्युला, एकदम सिम्पल आहे, घाबरायची काय कारण नाही, एकदम सिम्पल फॉर्म्युला. त्या फॉर्म्युला मी तुम्हाला सांगतो म्हणजे तुम्हाला काय आयडिया जाईल. समजा हा एक पॉईंट आहे, त्याचे कोऑर्डिनेट आहे x1, y1 आहे. ह्याचे कोऑर्डिनेट आहे x2, y2. समजा एखादा पॉईंट आहे, समजा हा पॉईंट आहे, ह्या पॉईंटला m/n रेशो, जसं ते 1:1 होतं, इथे 1:4 होतं ना, तसं 1:m/n रेशोने डिवाइड होतं बरोबर. आता एखादी लाईन किंवा एखादा पॉईंट ह्याला इंटरसेक्ट करतो, तर ह्या पॉईंट इथं पॉईंट असतो, ह्या पॉईंटचे कोऑर्डिनेट काय असेल माहिती आहे का तुम्हाला. नाही माहिती आहे. ॲझ्युम करा जसं मी म्हटलं हे 2 डायमेन्शन असल्यामुळे हा पण 2 डायमेन्शन आहे. ह्याचा पण x कोऑर्डिनेट, ह्याचा पण y कोऑर्डिनेट येऊन जाईल राईट. आता हा x कोऑर्डिनेट काढायचा एक फॉर्म्युला आणि y कोऑर्डिनेट काढायचा एक फॉर्म्युला. कसं काढायचं ते पण सांगतो, एकदम सोपं आहे. सो डोंट वरी. ठीक आहे. आता फॉर्म्युला कसा काढायचा बघा, सोपं. x, y साठी काढतोय आपण, असं लिहायचं. ब्रॅकेट काढतो तर मला कोण जाईल. आता हा m आहे ना, आपण नेहमी तिरकस गुन्हा करतो म्हणजे क्रॉस मल्टिप्लिकेशन म्हणतो ना आपण. ह्यांनी इकडं मल्टिप्लाय करायचं आणि ह्यांनी इकडं मल्टिप्लाय करायचं. बरं. आता आपण कॅल्क्युलेशन कोणासाठी करतोय, एक्सचे करतोय म्हणून एक्सचा विचार करायचा. म्हणून ह्यांना y झाकून टाका. म्हणजे काय आलं mx2 आलं. इथे नवीन लक्षात, इथे नेहमी प्लस साईन असतं, ऑलवेज रिमेंबर प्लस साईन असतं. आता हा यांची एक्ससाठी कॅल्क्युलेशन करतो म्हणून इकडचा पण एक्सच बघायचा. म्हणजे काय आलं nx1 अपॉन नेहमी m+n असतो. आता खूप जणांचं कन्फ्युजन असतं, मग प्लस घ्यायचं का मायनस घ्यायचं. ऑलवेज रिमेंबर इथं नेहमी काय असतं प्लस असतं. ओके. हे झालं तुमचं एक्स कोऑर्डिनेट काढायचा. आता दुसरा पार्ट, आता वाय कोऑर्डिनेटसाठी कॅल्क्युलेट करायचं. मग फक्त वाय लक्षात ठेवायचं. काय आलं my2 + n y1 अपॉन m+n. एक्झॅक्टली इथं x1 x2 x1 होतं, इथं y1 y2 y1 झालं. बाकी काहीच नाही, सेम राहील. इथं पण नेहमी प्लस असेल, काही वेगळं नाही. सगळ्यांना पटलं. ओके. आता ह्याच्या बेस आपण थोडेफार क्वेश्चन करणार आहे. आता एक्झामला बेसिकली 2 ते 3 टाईपचे क्वेश्चन येतात. एक सिम्पल येतो, स्ट्रेट फॉरवर्ड येतो की काय म्हणतात त्याला फाइंड दी कोऑर्डिनेट्स. फाइंड दी कोऑर्डिनेट, जसं की आता x आणि yचे काढणार आहे. दुसरा येतो ह्याचा बघा, फर्स्ट पार्ट झाला. दुसरा पार्ट येतो फाइंड दी रेशिओ विचारता. आणि हा सगळा त्यांचा आवडता क्वेश्चन आहे. फाइंड दी रेशिओ इन विच डिवाइड्स, असं वाक्य तुम्हाला कळून जाईल. जेव्हा आपण क्वेश्चन सॉल्व्ह कराल ना त्याच कळून जाईल. हा त्यांच्या सगळ्यात आवडता क्वेश्चन आणि सगळ्यात सोपा क्वेश्चन असतो.
आणि जो तिसरा पार्ट असतो ना, काय करतात ते ह्या केसमध्ये तिसऱ्या पार्टमध्ये हे आणि हे देतात. हा 4 एक बघा 1 2 3 4 ह्या 4पैकी एकाची कोणती व्हॅल्यू देत नाही, ती व्हॅल्यू काढायची. उलटं त्याच्या फक्त रिव्हर्स इंजिनिअरिंगसारखं. हे सगळं तुम्हाला दिलं असणार, फक्त ह्यातला कुठला एखादा पार्ट अननोन असेल, तो वाला जो असतो तो तिसरा पार्ट असतो. सगळ्यांना पटलं? ठीक आहे, आपण ह्याच्यावर थोडे क्वेश्चन सॉल्व्ह करूया, मग आपण पुढे सगळ्यांना हे पटलं. हा फॉर्म्युला खूप महत्त्वाचा, ह्याच्याशिवाय पूर्ण पान हलत नाही. ठीक आहे, आपण आता क्वेश्चन चालू करूया. पण क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला एक दोन गोष्टी सांगतो. जेव्हा आपण कधी एक्झामला ह्याच्या टाईपचा क्वेश्चन येईल, एक्झाम म्हणजे ह्या चॅप्टरचा, तर ऑलवेज रिमेंबर तुम्हाला ते पॉईंट्स मार्क करायचे. जसं की आता त्यांनी ए आणि बी पॉईंट दिलेला आहे, मग तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. काही जण खूप आळस करतात, आळस केलं की मार्क जातात. हा ए पॉईंट आहे, हा बी पॉईंट आहे, असे पूर्णपणे प्रॉपरली काढा. मग तुम्हाला ना ते कॅल्क्युलेशन करायला पण इझी पडेल. कन्फ्युजन सगळ्यात मेन गोष्ट, जे कन्फ्युजन होतं ना ते क्लिअर होऊन जाईल. ओके, त्यांनी ए 1,3 दिलं आहे, बीचे पॉईंट 5,9 दिलेलं आहे. त्यांनी रेशिओ विचारलेला आहे 1:2 मध्ये, तर त्याला डिवाइड करतो. बरोबर, तुम्हाला त्यांनी काय विचारलं बघा, कॅल्क्युलेट दी कोऑर्डिनेट ऑफ पॉईंट पी. हा पी पॉईंट आहे, विच डिवाइड दी सेगमेंट जॉईन. हे दोन लाईन जॉईन करण्यासाठी जो पी पॉईंट डिवाइड करतो, ह्यांची कोऑर्डिनेट त्यांनी विचारले. हा एक्स वाय त्यांनी विचारलेला आहे. बरोबर, आता सेम लॉजिक आपणला काय ठरलं आहे, तिरकं क्रॉस मल्टिप्लिकेशन. बरोबर, ह्याने ह्याला आता मी ते लिहितो पी इंटू एक्स वाय लिहितो. बरं, आता एक्ससाठी कॅल्क्युलेशन करायचं आहे म्हणून फक्त एक्सकडे बघायचं, वायकडे बघायचं नाही. ह्यांनी ह्याच्या एक्सला मल्टिप्लाय म्हणजे काय करणार 1 × 5 प्लस ह्यांनी ह्याच्या एक्सला मल्टिप्लाय म्हणजे काय झालं 2 × 1 अपॉन 1 + 2. इझी. सेम आता पुढं, आता वायसाठी बघतोय म्हणून ह्यांनी ह्याच्या वायला मल्टिप्लाय करायचं 1 × 9 प्लस. कोणाला त्रास होत असेल तर डायरेक्ट बघा हे झाकून ठेवा. 2 × 3 झालं अपॉन 1 + 2 आलं. बघा मी म्हटलं त्यांचं प्लस साईन असं नेहमी. ठीक आहे, झालं तुमचं उत्तर. पी एक्स वाय काय येईल रे, कॅल्क्युलेशन करून घ्या. 5 × 1 = 5 + 2 अपॉन 3 आलं. 9 2 × 3 = 6 अपॉन 3 आलं. 7/3 15/3. आता तुमचा कॉल आहे, तुम्हाला पॉईंटमध्ये काढायचं तर तुम्ही पॉईंटमध्ये काढू शकता किंवा कशा असं ठेवलं तर चालून जातं, काय इश्यू नाही. ठीक आहे, सगळ्यांना पटलं? इझी. सेम टाईपचं क्वेश्चन पुढचं क्वेश्चन सॉल्व्ह करू. ठीक आहे, सॉल्व्ह करता. आता आपण जे हा सॉल्व्ह केलं तर आपण हा सॉल्व्ह करतोय. बरं, मी सांगितल्याप्रमाणे रूल्स फॉलो करायचे. पॉईंट प्रॉपरली मांडून घ्या, तुम्हाला तुमचे एक आयडिया म्हणजे -4, 6 3, -5. ओके, आणि हे 3:2 मध्ये बघा. हा जो पॉईंट आहे त्याची मला कोऑर्डिनेट काढायचे बेसिकली. हा माझा सिम्पल फंड आहे. ठीक आहे, चला आपण सॉल्व्ह करूया. मला पीचे कोऑर्डिनेट काढायचे पी इंटू एक्स वाय. मी काय सांगितलं ते आता एक्ससाठी विचार करतोय मी. आता ह्याचा एक्स ह्याचा वाय कोऑर्डिनेट टाकतो म्हणजे 3 × काय आलं रे मला 3 आलं. ह्याचा बघा मला एक्ससाठी करतो म्हणजे ह्याचा पण वाय कोऑर्डिनेट टाकला मी. काय आता प्लस 2 × -4 क्रॉस मल्टिप्लिकेशन रिमेंबर अपॉन 3 + 2. आता वायसाठी करतो म्हणून एक्स दाखवून देता म्हणजे काय आलं 3 × -5 आलं प्लस. आता वायसाठी करतो म्हणून 2 × बरोबर की नाही, ह्यानी ह्याला म्हणजे 2 × 6 येतं अपॉन 3 + 2. 9 प्लस -8 आला. इथं खूप जण चुकतात, मी ते सांगतो तुम्हाला. 15 + 12 अपॉन 5. अरे खूप जण काय चुकतात म्हणते का बाबा, प्लस आहे इथं मायनस आहे. हे पहिल्यांच्या ब्रॅकेटचं कॅल्क्युलेशन करून घ्यावं पार्टचं. आता सगळ्यांना माहिती आहे प्लस मायनस काय होतं रे बाबा, मायनस होतं. मग 9 - 8 अपॉन 5 -15 + 12. ओके, आता खूप जणांच्या कॅल्क्युलेशनमध्ये काय होतं, सगळ्यांना माहिती उत्तर 3 येतं, प्लस का मायनस. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, कधी पण कॅल्क्युलेशन करताना मोठी संख्येचं साईन पहिलं कॅल्क्युलेशनमध्ये नेहमी साईनचं पहिलं कॅल्क्युलेशन येतं. मायनस प्लस काय होतं मायनस, मोठं कोण आहे 15, मग त्याचा नंबर म्हणून ते साईन लिहून टाकलं. ऑलवेज रिमेंबर, हे तुमचं लिहिणं खूप महत्त्वाचं आहे. 3/5 म्हणजे तुमचं किती आलं 1/5 आणि -3/5 हे तुमचं कॅल्क्युलेशन आहे. सगळ्यांना पटलं? ऑलवेज रिमेंबर, जोपर्यंत तुम्ही हे करत नाही ना तोपर्यंत तुमचं बरोबर यांचे चान्सेस नाही का. साईनचे कॅल्क्युलेशन ऑलवेज नेहमी पहिले करायचे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आता पुढचे 1-2 क्वेश्चन सॉल्व्ह करा प्लीज. ओके, पुढचा क्वेश्चन घेऊया. आणि अजून एक गोष्ट, हा त्यांचा सगळा आवडीचा क्वेश्चन. असे क्वेश्चन्स हे P/2 PB असे क्वेश्चन खूप आवडीचे क्वेश्चन आहेत. आता हे सॉल्व्ह कसे करायचे, सेम लॉजिक आहे, काही वेगळं नाही आहे. आपली नेहमीप्रमाणे क्वेश्चन दिला आहे, तुम्हाला 2 पॉईंट दिला तर ते पॉईंट मार्क करून घ्यायचे. एची व्हॅल्यू काय दिली रे त्यांनी बघा, -3, 10 दिलेलं आहे आणि तिथे -2, 6 दिलेला. हा तुमचा बी पॉईंट आहे. बघा त्यांनी इथं पी पॉईंट लक्ष बघा ना, इज डिवायडेड बाय दी पॉईंट पी दिलेलं आहे. म्हणून पी पॉईंट कुठं डिवाइड होते, त्या पी पॉईंटचे कोऑर्डिनेट मला माहीत नाही म्हणून एक्स दिलेलं आहे. बरं, त्याने रेशिओ दिला बघा, AP/PB 4:1. म्हणजे एपीचा पार्ट किती तुमचा 4 आहे आणि PBचा पार्टची व्हॅल्यू काय रे 1 आहे म्हणून 1 लिहिलं. सगळ्यांना पटलं? बघा कसं
ए पी ॲज टू पी बी ए इक्वल टू त्यांनी 4:1 दिले बघा. ए पीची व्हॅल्यू काय दिसते तुम्हाला 4 दिसते. पी बीची व्हॅल्यू काय दिसते 1 दिसते बघा. ए पीची व्हॅल्यू 4 आली, पी बीची व्हॅल्यू 1 आली. झालं. आता पुढचं तुम्हाला माहिती आहे कसं कॅल्क्युलेशन करतो आपण. एक्स किंवा वाय काढायचं आहे म्हणून एक्ससाठी करतो म्हणून एक्सचं कॅल्क्युलेशन म्हणजे ह्या 4नी ह्याला मल्टिप्लाय करायचं आहे आणि ह्याला क्रॉस मल्टिप्लिकेशन. आता एक्ससाठी करतो म्हणून 4 × -2. आता मी फास्ट करतो 4 + 1 कॉमा 4 × 6 + 1 × 10 अपॉन 4 + 1 -8 -3 अपॉन 5 24 + 10 अपॉन 5 -11 अपॉन 5 आणि 34 अपॉन 5 हे तुमचं ॲन्सर आलं. हे सगळ्यांना पटलं क्रॉस मल्टिप्लिकेशन. ह्या चॅप्टरमध्ये जर बघायला गेलं ना फक्त एवढा पार्ट ज्याला इम्प्लिमेंट करता येतं ना त्याला बाकीचं सगळं होऊन जाईल. कारण कन्सेप्ट एकाचे बेस एकाचे. सो डोंट वरी. कळालं सगळं ना. ठीक आहे. पुढचा क्वेश्चन सॉल्व्ह करूया. ठीक आहे. पुढचा क्वेश्चन मग पी इज अ पॉईंट ऑन दी लाईन जॉईनिंग ए आणि बी सच दॅट 5AP = 2BP फाइंड दी कोऑर्डिनेट पी. आता सगळ्यांना प्रॉब्लेम झाला असेल हे आहे काय नक्की. एकदम सोपं आहे सांगू तुम्ही तुम्हाला. आपण पहिले ह्याचं बघू मग तुम्हाला कोणता तुमची भीती मरेल. 5AP = 2BP. बघा हा 5 तर मल्टिप्लाय इकडे का डिवाइड होईल म्हणजे AP = 2BP अपॉन 5 आलं. बरं आता हा BP तर मल्टिप्लाय बरं हा इकडेला डिवाइड होईल म्हणजे तुम्हाला काय दिसेल रे AP अपॉन BP = काय आलं रे तुम्हाला 2/5 आलं की नाही. मग अशी जे क्वेश्चन केलं होतं त्यासारखं झालं. आता ह्याच्या पुढचा पार्ट तुम्हाला माहिती आहे. आता मी लाईन काढली ए 4,3 दिला, बीचे कोऑर्डिनेट -2,6 दिला, इथं मी पी दिला. ए पीची व्हॅल्यू बघा कळतं तुम्हाला 2 दिलेली आणि बी पीची व्हॅल्यू त्यांनी सांगितली 5 दिलेली. झालं. आता यांचा रेशिओ म्हणून क्रॉस मल्टिप्लिकेशन करून घ्या एक्स कॉमा वाय. आता मला वाटत नाही तुम्हाला तर सॉल्व करून द्यायची गरज आहे. तुम्ही स्वतः सॉल्व करू शकता. राईट. आता एक्ससाठी करतो म्हणजे एक्सचं कॅल्क्युलेशन 2 × -2 + 5 × 4 अपॉन 2 + 5 कॉमा वायसाठी करतो म्हणजे वायचं बघतो 2 × 6 + 5 × 3 अपॉन 2 + 5 -4 + 20 अपॉन 7 12 + 15 अपॉन 7. मग तुमचं जे कॅल्क्युलेशन ते करून घ्यायचे म्हणजे काय तिथे बघा 16 अपॉन 7 आलं, इथं 15 आलं होतं ना म्हणजे 27 अपॉन 7. तुम्ही तुमचे कॅल्क्युलेशन करू शकता. सगळ्यांना पटलं. इम्पॉर्टंट काय इथं प्लस साईन इथं हे प्लस साईन असतं आणि वाटलं तुम्हाला तर प्रॉब्लेम होत असेल ना कॅल्क्युलेशन तर ब्रॅकेट टाका जेव्हा पण कधी मल्टिप्लिकेशन दिसतं. हा प्रत्येकाचा कॉल आहे. ठीक आहे. पुढचा क्वेश्चन सॉल्व करूया. ओके. हा वाला क्वेश्चन सॉल्व करूया. मी तुम्हाला म्हटलं होतं की ना त्यांचा आवडता एक क्वेश्चन आहे तो नेहमी इन व्हॉट रेशिओवाला. बघा हा वाला क्वेश्चन इन व्हॉट रेशिओवाला एकदम सोपं आहे. इन व्हॉट रेशिओ जेव्हा पण कधी क्वेश्चनमध्ये येईल ना तेव्हा काय करायचं माहिती आहे का नेहमी त्या पॉईंटला असं ॲझ्युम करा की तो जो पॉईंट आहे ना त्या पॉईंटला K:1 ह्या रेशिओमध्ये डिवाइड करतो. आता त्याने ए पॉईंट दिला आहे बघा. ॲझ्युम कर हा ए पॉईंट आहे त्याचे कॉर्डिनेट त्याने 2,-3 दिलेले. ॲझ्युम कर हा तुमचा बी आहे त्याचे कॉर्डिनेट त्याने 5,6 दिलेले. इन व्हॉट रेशिओ म्हणाले की नेहमी लक्षात ठेवा इन व्हॉट रेशिओ म्हणाले की K:1 टाकायचं. ओके. आता क्वेश्चन अराईज होतं की पुढं डिवायडेड बाय दी एक्स ॲक्सिस आहे. ह्याचा एक कन्सेप्ट सांगतो डिवायडेड बाय एक्स ॲक्सिस आहे. आता खूप जणांना माहीत नसतं की एक्स डिवायडेड बाय एक्स ॲक्सिस का असं डिवायडेड बाय ॲक्सिस का असं. समजा एखादा पॉईंट आहे ही एक लाईन आहे अशी बरोबर. ही लाईन आहे. आता तुम्हाला कळतं ही लाईनला काय होतं डिवाइड होतं. कोण डिवाइड करतं हे एक्स ॲक्सिस डिवाइड करतं. याचा अर्थ काय रे कोणी हा पॉईंटचे कोऑर्डिनेट कोणी सांगू शकतं का मला. बघा ह्या पॉईंटचे कोऑर्डिनेट काय येतील ह्या पॉईंटचे तर तुम्ही बघा ह्या लाईनला एक्स ॲक्सिस डिवाइड करता. याचा अर्थ काय रे त्याचा वाय कोऑर्डिनेट नेहमी 0 असतो बरोबर की ना. वाय कोऑर्डिनेट 0 असणार आहे आणि एक्स कोऑर्डिनेट हे जे काय डिस्टन्स असेल ते नेहमी असणार आहे. पटलं तुम्हाला. म्हणून आता जर मला बघायला गेलं मी म्हटलं समजा हा माझा पी पॉईंट आहे ह्याचे कोऑर्डिनेट हा डिवाइड बाय एक्स ॲक्सिस आहे. याचा अर्थ काय आला रे त्यांना असं सांगायचं इनडायरेक्ट किंवा त्याचा वाय कोऑर्डिनेट त्याचा 0 आहे लक्षात ठेवा आणि एक्स कोऑर्डिनेट की जो मला कॅल्क्युलेट करायचं आहे आणि आत्ता विचारलं नाही त्यामुळे बघू नका त्याकडे. म्हणजे तुम्हाला कळलं डिवाइड बाय एक्स ॲक्सिस आहे म्हणून तुमचा वाय कोऑर्डिनेट 0 असतो. आता समजा ते उलटं म्हणालं असतं डिवाइड बाय वाय ॲक्सिस म्हणा. मग तुम्ही काय केलं असतं रे असं पॉईंट टाकला असता. हा पॉईंट इथं वाय ॲक्सिसला कट करतो. याचा अर्थ काय आला रे ह्याचा अर्थ असा होतो की त्याचा एक्स कोऑर्डिनेट 0 आला आणि वाय कोऑर्डिनेट समथिंग आला. आता इथे एक्स ॲक्सिसने डिवाइड केला म्हणून ह्याचा वाय कोऑर्डिनेट 0 आला. ठीक आहे. आता आपण ह्याच्या बेसिक क्वेश्चन सॉल्व करूया. हे तुमचं मेन पॅटर्न झालं. आता ह्याला गोळी मारा. ठीक आहे. आता मला ह्याचे कॅल्क्युलेशन करायचे पी
एक्स कॉमा झिरो. आपलं कॅल्क्युलेशन कसे करतो ते करून घेऊ. ठीक आहे. ओके, एक्स कॉमा झिरो. आता कॅल्क्युलेशन हा के नी ह्याला आपलं नेहमीप्रमाणे क्रॉस मल्टिप्लिकेशन 5 इंटू के 5k प्लस 1 इंटू 2 अपॉन के प्लस 1. आता वायसाठी करणार 6k आलं प्लस 1 इंटू -3 आलं अपॉन के प्लस 1 आलं. सगळ्यांना पटलं. ओके, झालं. आता इथं पी इंटू एक्स कॉमा झिरो 5k प्लस 2 अपॉन के प्लस 1 इंटू 6k -3 अपॉन के प्लस 1. ओके, आता सगळ्यांना प्रॉब्लेम असा, अरे ह्यात तर 2 अननोन आहे. बघा, जर तुम्ही इथं ऑब्झर्व करता ना, ही गोष्ट ह्याची व्हॅल्यू तुम्हाला माहिती आहे आणि ह्यामध्ये फक्त एकच अननोन आहे, के अननोन आहे. तर कोणत्याही क्वेश्चनमध्ये एकच अननोन असेल तर तुम्ही डायरेक्ट व्हॅल्यू काढू शकता. म्हणून तुम्ही काय करणार, ह्याला फक्त इक्वेट करा. तुम्हाला आठवणी केची व्हॅल्यू म्हणजे 0 इज इक्वल टू हे. आता ह्या केसमध्ये इथं पण एक्स अननोन आहे आणि इथं पण के अननोन आहे, म्हणून तुम्ही हे इक्वेट नाही करू शकत. जसं की तुम्हाला ही गोष्ट माहीत असेल, मे बी ही गोष्ट तुम्ही 9th शिकला असेल. समजा त्यांनी कॉर्डिनेट दिले, एक्सचे कॉर्डिनेट दिले, एक लेटसे पीचे कॉर्डिनेट दिले 2,3 दिलेला आहे, इज इक्वल टू क्यू एक्स कॉमा वाय दिलेला आहे. याचा अर्थ काय झाला रे, क्यूचा एक्स कॉर्डिनेट म्हणजे पीचा एक्स कॉर्डिनेट आहे, क्यूचा वाय कॉर्डिनेट म्हणजे पीचा पण वाय कॉर्डिनेट. म्हणजे एक्सची व्हॅल्यू काय आली 2 आली आणि वायची व्हॅल्यू काय आली 3 आली. सेम लॉजिक इथं आपण इम्प्लिमेंट करतोय. हा एक्स आहे, त्याचा हा एक्सची कॉर्डिनेट झाला, हा वाय आहे आणि त्याचा वाय हा झाला आणि त्यांनी त्याची व्हॅल्यू 0 दिलेली. म्हणजे मी काय 0 इज इक्वल टू 6k - 3 अपॉन के प्लस 1. ओके, आता डिवाइड करायला मल्टिप्लाय होईल. आता 0 इंटू के प्लस 1 काय होतं रे 6k. हा खूप जणांना प्रॉब्लेम होता इथं डायरेक्ट मल्टिप्लाय करत बघा, त्यांना कळत नाही कसं डायरेक्ट ते के प्लस 1 वगैरे लिहितात. कुठल्या नंबरला की 0ने मल्टिप्लाय केलं की 0 येतं. आणि सगळ्यात म्हणजे सगळ्यांना माहीत असतं, पण ते लिहायला गेलं ना ते चुकतं. किती आलं 1/2 इज इक्वल टू के. मग तुमचा के किती आला रे, मग तुमचा रेशिओ किती आला, तो नेहमी 1:2च्या रेशिओमध्ये डिवाइड करतो. एवढं सिम्पल आहे. हा त्यांच्या आवडीचा क्वेश्चन आहे, फक्त तुम्हाला ते इक्वेशन मांडता यायला पाहिजे. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन करू आपण. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन सेम पॅटर्नचा आहे म्हटलं ना, ह्यावरचे जास्त क्वेश्चन विचारतात त्यामुळे आपण त्याला थोडं फोकस करूया. आता बघा त्याने सेम दिलेलं इन वॉट रेशिओ म्हणून मला माहिती आहे. इन वॉट रेशिओ विचार मी डोळे दाखवून KH2 लिहिणार, लक्षात ठेवा. जास्त विचार नाही करत त्याचा. 2, -4 त्यांनी बीचे कॉर्डिनेट गेलं -3,6 दिलेलं आहे, हा पी दिलेला आहे. बरं, आता सगळ्यात मग डिवाइड्स वाय ॲक्सिस मग अशी सांगितलं होतं. डिवाइड्स वाय ॲक्सिस याचा अर्थ काय असं, त्याचा एक्स कॉर्डिनेट 0 असतं आणि वाय कॉर्डिनेट तुम्हाला माहीत नसतं, बरोबर की नाही. आणि डिवाइड्स एक्स ॲक्सिस असतं तुम्ही काय लिहिलं असतं, त्याचं वाय कॉर्डिनेट 0 असतं. झालं. आता पुढचं, आता तुम्ही पुढचं करू शकता 0, y. आता हे क्रॉस मल्टिप्लिकेशन झालं. आता के इंटू -3 प्लस 1 इंटू 2 अपॉन के प्लस 1. परत 6k -4 अपॉन के प्लस 1. आता तुम्ही ते इक्वेट करायला गेलं ना बघा. आता अजून थोडं सॉल्व करू. -3k प्लस 2 अपॉन के प्लस 1, 6k -4 अपॉन के प्लस 1. बरोबर. आता परत मग सारखंच कोणाची व्हॅल्यू दिली बघ, इथं हा वाय अननोन आहे आणि हा इथं के अननोन आहे. 2 अननोन असेल तर पॉसिबल आहे का नाही. मग असा एक अननोनवाला घ्यायचा, ह्याची 0 व्हॅल्यू माहिती आहे, ह्याचं हे माहिती आहे. म्हणजे 0 इक्वल टू -3k प्लस 2 अपॉन के प्लस 1. आता तुम्हाला पुढचं माहिती आहे सॉल्व कसं करायचं. हा डिवाइड आहे, इकडे गेला मल्टिप्लाय होईल, त्यामुळे इथं 0 आला, इज इक्वल टू -3k प्लस 2 -2 इक्वल टू -3k. आता मायनस गेला म्हणजे 2/3 इज इक्वल टू के. मग केची व्हॅल्यू काय आली बाबा 2/3. मग तो रेशिओ कशाचा डिवाइड व्हायचा 2:3च्या रेशिओमध्ये डिवाइड करा. झालं, एवढं सोपं आहे. ओके, पुढचा क्वेश्चन करूया. सेम क्वेश्चन वाचून घ्या, त्यामध्ये पण दिलं इन वॉट रेशिओ. मग माझं पहिलं काम काय असतं KH2 लिहिणं. ओके, समजा तुमचं ए पॉईंट त्यांनी दिलं आहे बघा. इन वॉट रेशिओ डज दी पॉईंट डिवाइड दी जॉईन ऑफ -1,4. मग त्यांनी एचे कॉर्डिनेट -1,4 दिलेले आहेत, बीचे कॉर्डिनेट त्यांनी दिलेले आहेत 4,-1. हा जो पी पॉईंट आहे त्याचे पण त्यांनी कॉर्डिनेट दिले 1,a दिलेला. बघा मगापर्यंत त्या क्वेश्चनमध्ये त्यांनी दिलं नव्हतं. आता त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही के पण शोधा आणि ए पण शोधा, फक्त एक स्टेप वरची दिली आहे. ठीक आहे, आपण सॉल्व करूया. सेम लॉजिक, काय अवघड नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. आता आपण पीचे कॉर्डिनेट काढायचा प्रयत्न. P 1,a इज इक्वल टू
के इंटू 4 4K आलं. एक्ससाठी करतो म्हणून एक्सचा फक्त विचार करा. 1 इंटू -1 -1 आलं. के प्लस 1 आलं. इथं -K आलं प्लस 4 आलं अपॉन के प्लस 1 आलं. पुढं 4K -1 अपॉन के प्लस 1 मायनस के प्लस 4 अपॉन के प्लस 1 1 मायनस ए. आता परत सेम लॉजिकमध्ये आला आपण. आता पहिलं चेक करा एकच अननोन कुठं अननोन आहे बघा. एक्सच्या कॉर्डिनेटला मी इक्वेट केलं ना तर एकच अननोन आहे. मग मला 1 मग ते इक्वेट करा. 1 इज इक्वल टू 4K -1 अपॉन के प्लस 1. बरोबर. आता हे इकडे गेलं मल्टिप्लाय होईल 1 इंटू के प्लस 1 इंटू 4K -1 म्हणजे के प्लस 1 इज इक्वल टू 4K -1 आलं. यांचं कॅल्क्युलेशन -1 इकडे प्लस 2 झालं. 4K मायनस के 2 इज इक्वल टू 3K आलं. मग 2/3 इक्वल टू काय आलं के आलं. केची व्हॅल्यू काय आलं माझी 2/3 आलं. आता तुम्हाला काय उचलायची ही व्हॅल्यू उचलायची आणि ह्या इक्वेशन मी इक्वेट करायचं. आता आपण एक्स कॉर्डिनेट इक्वेट केलं तर वाय कॉर्डिनेट इक्वेट करू. म्हणजे काय आलं रे ए इज इक्वल टू -K प्लस 4 अपॉन के प्लस 1. आता बघा तुम्हाला ही केची व्हॅल्यू उचलायची इथे टाकायची. तुम्हाला ऑटोमॅटिक एची व्हॅल्यू मिळून जाईल. मग ए इज इक्वल टू आता इथे थोडीशी काळजी घ्यायची. हा मायनस आहे इथं आलं 2/3 प्लस 4 अपॉन 2/3 प्लस 4. आता खूप जणांचा प्रॉब्लेम होतो मी सांगतो तुम्हाला. ए अपॉन बी प्लस सी आहे आणि इथे अजून करा ए अपॉन बी मायनस डी आहे. आता हे सॉल्व कसं सांगतो तुम्हाला. खूप जण काय करतात त्यांना डाऊट येतो कसं सॉल्व करायचं. इथं कधी कधी डिवाइड होतं 2 आणि 4 असतं डायरेक्ट कट करतात. नाही आता पहिले एलसीएम काढून घे. इथं काही नाही 1 आहे क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं. म्हणजे काय आलं ए इंटू 1 ए आलं प्लस बी इंटू सी बी सी आलं अपॉन बी इंटू 1 बी आलं. सगळ्यांना माहिती आहे एलसीएम कसं काढतो आपण. ए प्लस बी अपॉन सी प्लस डी असेल. ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन म्हणजे ए डी प्लस बी सी अपॉन बी डी. हे शॉर्टकट ठीक आहे. मराठी 4 असे करतात. म्हणजे ह्या दोघांचं कॅल्क्युलेशन मग ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन प्लस ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन अपॉन ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन. बरोबर ना. ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन प्लस ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन अपॉन ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन आले की नाही मराठीतील 4. म्हणजे काय आलं आता ह्या केसमध्ये तुमचं काय आलं मग बघा ए प्लस बी सी अपॉन बी आलं. सेम लॉजिक इथं मी करतो ए मायनस बी डी अपॉन बी आलं. ह्या बीला बी कट होईल. बरोबर. सेम मेथड आपण इथं इम्प्लिमेंट करतोय. बघा -2 प्लस 3 12 3 4 12 आलं अपॉन 3 आलं अपॉन काही नाही म्हणजे 1 2 प्लस 4 3 12 इथं 1 आहे म्हणजे ह्यांचं कॉर्सन 2 1 2 4 3 12 अपॉन 3 1 3. बरोबर. म्हणजे -10 अपॉन 3 अपॉन 14 अपॉन 3. बरं आता हे आणि हे कट होतं म्हणजे -10 अपॉन 14 हे एची व्हॅल्यू. एची व्हॅल्यू काय आली रे माझी -5/7 ही माझी एची व्हॅल्यू आलेली आहे. सगळं पटलं. एवढं सोपं आहे. सोपं आहे. आता प्रत्येकाचा कॉल आहे. ठीक आहे. आपण पुढचा क्वेश्चन सॉल्व करूया. बरं आता हा पुढचा लास्टचा क्वेश्चन आहे. ह्या क्वेश्चनमध्ये मी स्वतःहून डायग्राम दिलेली. ठीक आहे. आणि सगळ्यात मेन गोष्ट खूप जणांना डायग्राम बघितले ना काय माहीत का भीती वाटते. ॲक्च्युअली डायग्राम मला क्वेश्चन खूप सोपे असतात कारण त्या बोलके असतात. तुम्हाला फक्त कन्सेप्ट माहिती पाहिजे. आता त्यांनी जर तुम्ही इथं बघसाल त्यांनी सांगितलं हा एक्स कॉर्डिनेट आहे हा वाय कॉर्डिनेट आहे. याचा अर्थ काय आहे ह्याचे कॉर्डिनेट काय आलं आहे समजा मग अशी सांगितलं एखादा पॉईंट एक्स ॲक्सिसवर आहे. याचा अर्थ काय आहे त्याचा वाय कॉर्डिनेट काय असणार 0 असणार. एक्स कॉर्डिनेट तुम्हाला माहिती आहे का नाही म्हणजे x, 0 आहे. आता हा पॉईंट कशावर आहे तुमचा वाय कॉर्डिनेट. याचा अर्थ काय आहे त्याचा एक्स कॉर्डिनेट 0 असणार आहे आणि वाय कॉर्डिनेट समथिंग असणार आहे. आता हेच फिगरला आपण अशी सरळ करू आपल्या लँग्वेजमध्ये करूया. म्हणजे माझा ए पॉईंट आहे. बरोबर. ए पॉईंट आहे माझा त्याचे कॉर्डिनेट मला आता x, 0 मिळाले. हा बी पॉईंट आहे त्याचे कॉर्डिनेट मला 0, y मिळाले. आणि हा जो पी पॉईंट आहे त्याचे कॉर्डिनेट मला काय तर 5, -4 मिळालेले. आणि त्यांनी विचारले इन दी रेशिओ 2:5 दिलेलं आहे. बघा काय दिलेलं आहे द पॉईंट पी डिवाइड्स ए बी इन दी रेशिओ 2:5 दिलेलं आहे. आता त्यांनी बघा हा 2:5 दिला. बघा इथून सुरुवात करा 2:5 2:5 केलं. आता पुढचं तुम्हाला माहिती कसं करायचं आता. ठीक आहे. आपण एक्स कॉर्डिनेटसाठी कॅल्क्युलेट करायचं. आता पीचे पॉईंट यांनी बघा 5, -4 दिलेलं आहे. 5, -4 आला. हे ना मल्टिप्लाय जे 2 इंटू 0 0 आले प्लस 5 इंटू एक्स 5x आले अपॉन 2 + 5 कॉमा.
आता वायसाठी करतो म्हणून 2 इंटू वाय प्लस 5 इंटू 0 0 आले अपॉन 2 प्लस 5 7 आले. मी डायरेक्ट सॉल्व करतोय. ओके, आता पुढे काय करायचं बघा, एक्सला एक्सने इक्वेट करा, एक्सच्या कॉर्डिनेटला एक्सच्या कॉर्डिनेट इक्वेट करा, म्हणजे तुमचं 5 इज इक्वल टू 5x अपॉन 7 आले. 35 इक्वल टू 5x आले बरोबर. 35 अपॉन 5 इज इक्वल टू एक्स, 7 इज इक्वल टू एक्स आला. ओके, म्हणजे तुम्हाला ह्याचे कॉर्डिनेट एक्सचे आले. आता बीचं बघा त्यांनी -4 दिलेलं आहे. ह्याचे 2y प्लस 0 2y अपॉन 7 आला. आता इथे गेला -28 इज इक्वल टू 2y आला. -28 अपॉन 2 इज इक्वल टू y आला. वायची व्हॅल्यू केली -14 आले. आलं की नाही. मग त्याने विचारले फाइंड दी कोऑर्डिनेट ए अँड बी. मग एचे कोऑर्डिनेट काय, एक्सची व्हॅल्यू काय मिळालं तुम्हाला 7. मग एचे कोऑर्डिनेट काय मिळालं 7,0 मिळाले. बीचे कोऑर्डिनेट काय आहे त्याने 0,y. मग 0, वायची व्हॅल्यू काय मिळाली मला -14 मिळाली. तर -14 हे माझं आन्सर झालं. सगळ्यांना पटलं. जसं म्हटलं होतं हा 1 किंवा 2 क्वेश्चन आहेत, पण त्यांचा आवडीचा क्वेश्चन कुठला इनव्हर्ट रेशिओवाले. आणि आता मी जे क्वेश्चन घेतलेत बऱ्यापैकी ते बऱ्यापैकी सगळेच क्वेश्चन बोर्डाचे आहेत, जे आतापर्यंत लास्ट 10 इयर्समध्ये जे विचारलं होतं ते वाले क्वेश्चन घेतले. सोपं आहे, काही घाबरायची गरज नाही आहे, एकदम सोपं आहे. तर सगळ्यांना पटलं. ह्यामध्ये 3 टाईपचे क्वेश्चन आपण 3 टाईपचे क्वेश्चन केले आणि तेच जास्त करून विचारतो आपण. ठीक आहे, ते 3 टाईपचे क्वेश्चन कोणते सगळ्यांना पटलं, कसं करायचं काय करायचं. ओके ठीक आहे, मग बस करायचं होतं.